देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर जल मिशन ही योजना प्रभावीपणे राबवली जाते. त्याअंतर्गत भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे पनवेल तालुक्यात या योजनेसाठी 1,06,00,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यामध्ये तुरमाळे येथे 57,00,000 आणि सांगुर्ली येथे 49,00,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत दोनही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टाकी उभारण्यात येणार आहे. या कामाचं भूमिपूजन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी झालं. या विकास कामाच्या भूमिपूजनावेळी भाजपचे केळवणे विभागीय अध्यक्ष मंगेश वाकडीकर, नांदगावचे माजी सरपंच अविनाश गायकर, तुरमाळीचे माजी सरपंच दत्तात्रय हातमोडे, सांगुर्लीचे ग्रामपंचायत सदस्य शरद वांगीलकर, संतोष पारधी, माजी सदस्य विष्णू ठोकळ, जगदीश पाटील, शिरडोनचे माजी उपसरपंच विजय भोपी, भाजपचे सांगुर्ली ग्रामपंचायत केंद्र प्रमुख ॲडव्होकेट निलेश हातमोडे, संतोष वाजेकर, विशाल गायकर, योगेश देशमुख, जगन्नाथ हातमोडे, अजित म्हात्रे, अनिकेत वाजेकर, यशवंत हातमोडे, शंकर गायकर, टी के जळे, ज्ञानेश्वर गायकर, भूषण हातमोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही योजना 5-7 महिन्यापूर्वी माननीय आपले आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या प्रयत्नानं त्यावेळेला कपिल पाटलांना आपण रसायनी येथे आणलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली की प्रत्येक गावामध्ये जल जीवन मिशनची योजना ही झालीच पाहिजे. या उद्देशाने त्यांनी प्रयत्न करून आज आपण बघितलं प्रत्येक गावामध्ये जवळजवळ बहुतेक गाव झाले का प्रत्येक गावामध्ये ही योजना आता अंमलात आलेली आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरना विनंती राहील आणि गाववाल्यांना जास्त विनंती राहील का हे काम अतिशय मनपूर्वक करा, व्यवस्थित सर्वांनी लक्ष द्या, जेणेकरून पाण्याची योजना ही कित्येक वर्षानंतर गावामध्ये येत असते. नाही तर आपण पटापट उरका त्याच्याकडे, मग पुन्हा त्याला कोणी त्रास द्या, मग हे असं न होता ही पाण्याची योजना कशी चांगली होईल या दृष्टिकोनात मग सर्वांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं. आपले आमदार प्रशांत ठाकूर जिल्हाध्यक्ष आहेत, आमदार महेश बालदी साहेब, हे दोघे जण आता दोन्ही उरण पनवेल तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं त्यांनी केली. महेश बालदी तर आमदार नसतानासुद्धा कित्येक कोटीचा निधी त्यांनी आणला आणि आता तर काय आमदार आहेत, मग प्रत्येक त्यांची ओळख सर्व ठिकाणी आहे. मग दिल्लीमध्ये गडकरी साहेबांच्याकडे गेल्यानंतर ते मला वाटतं कोटीशिवाय निधी आणत नाही आणि असे करून करून संपूर्ण आपल्या पनवेल तालुक्यामध्ये पनवेल उरण सदा मतदारसंघामध्ये आज अनेक विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. त्या दोघांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत, पण त्यांना पण आपण काम सांगलं का थोडंसं वाटतं. आपल्या तुरमाळ्यामध्ये अनेक कामं झाली मला वाटतं. रस्ता तो झाला तो खरोखर वाखाणण्या जोगा आहे का, तर रस्ता अतिशय चांगला रस्ता केला आहे का, तर हायवेसारखा रस्ता दिसतो तुमचा, तेवढीच रुंदी तेवढंच चांगलं आहे. आणि म्हणून आपण गाववाले मागं लागून दत्तोबाचा स्वभाव माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, तुमच्यापेक्षा मला जास्त माहीत आहे. कोणाच्या मागं लागलं का चांगलं काम होतं हे बघून ते गावामध्ये कामं आणत असतात. म्हणून खरं म्हणजे गाववाल्यांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे की आपण आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या मागं लागून आपल्या गावामध्ये कसा विकास होईल, आपल्या भागामध्ये कसा विकास होईल या दृष्टिकोनाचा सर्वांनी प्रयत्न करावा. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मी हट्ट करून बोलवलं, त्याबद्दल तुमचा सर्वांच मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या पदस्पर्शानं ही भूमिपावन झाली, त्या आद्यक्रांती वसंत फडके, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत तुरमाळे गावात 57,00,000 आणि सांगुर्ली गावात 49,00,000 जलजीवन मिशन योजनेचं आज भूमिपूजन पनवेल तालुक्याचे अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. त्याबद्दल पहिल्यांदा मी अरुण शेठ भगत यांचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्वागत आणि अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ह्या इथे उपस्थित तुरमाळे सांगुर्ली गावचे माजी सरपंच दत्तोबा हातमोडे, आमच्या शिरडोनचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य विजयजी भोपी, या ग्रामपंचायतीचे सदस्य ज्यांनी ही योजना आणण्यासाठी खूप मेहनत घेतली असे शरदजी वांगीलकर, संतोषजी पारधी, जगदीश पाटील, त्याच्यानंतर विष्णूजी ठोकळ, योगेश देशमुख आणि ज्यांनी खरोखर हे सगळं योजना मंजूर करताना अतिशय मेहनत घेतली, वेंगुर्लेकर साहेबांच्या पाठीमागे लागून, त्यानंतर तुमच्या मॅडमच्या पंचायत समिती ज्यांनी फॉलोअप घेतला, ते आमचे आमदार बालदी साहेब यांचे स्वीय सहाय्यक प्रवीणजी काळबागे यांचं मी मनसोक्त अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनत घेतली.
खरंच आज भारत देशाचा पंतप्रधान कसा वसाव का त्यांनी प्रत्येक महिलेचा विचार केलेला आहे की प्रत्येक महिलेच्या घरात जर हर घर नल हर घर जल हे जर पाणी गेलं तर महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरेल आणि ती महिला सुखी होईल आणि त्याच्या माध्यमातून ह्या महिलेला महिला आपली पुढे जाईल. आणि खरंच आज बघितलं तुम्ही तर आपल्या ह्या पट्ट्यातील नांदगाव ग्रामपंचायत असो पळसपे असो शिवडोन असो त्यानंतर सांगोली तुरमाळे कर्नाळा ह्या पट्ट्यामधील प्रत्येक गाव हे आमदार महेश शेठ बालदी यांच्या नेतृत्वाखाली या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही योजना मंजूर झालेली आहे. याला 50% पैसे केंद्राचे आहेत 50% पैसे राज्याचे आहेत आणि ह्या माध्यमातून सगळ्या विभागात पाणी हाणून आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या एक विकासाचा एक वेगळा पायदंड आपण हे केला आहे. आज आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.